Hello, my wonderful family. Welcome back to Food and Mood with Priya. आपण आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या विषयांचे व्हिडिओ बघत असतो. म्हणजे कुकिंगचा आहे किंवा DIY आहे, सेल्फ केअर आहे, त्यासोबतच फॅशन आहे. तर आज मी असाच आणखीन एक मस्त व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आली आहे. गणपती बाप्पा गेले की कसं अगदी घर असं उदास उदास वाटतं ना थोडंसं. मला तर खूप तसं होतं. गणपती बाप्पा येतानाचा उत्साह आणि गणपती बाप्पा गेल्यानंतर एकदम असं उदास असं कसं तरी होतं. जसे की आपल्याच घरातलं एखादं मोठं माणूस गेलंय आणि बघा ना, गणपती बाप्पा गेला की त्याच्या पुढचे जे 15 दिवस असतात ते त्यासाठीचेच, म्हणजे पितृपक्ष म्हणतात त्याला, किंवा पक्ष पंधरवडा किंवा महाळ म्हणतात. बरेच जण बोली भाषेमध्ये महाळ पण म्हणतात, म्हणजे महाळ जीव घालायचे किंवा पक्ष पंधरवडा किंवा पक्ष करायचे. म्हणजेच आपण तेव्हा काय करतो, तर आपले जे वडीलधारे किंवा जे आपले लोक, आपल्या खूप जवळची लोक जी या जगात नाहीयेत आता, त्यांच्या आठवणींसाठी किंवा त्यांच्यासाठी म्हणून अन्नदान वगैरे असं काही करतो, किंवा सवाष्ण ब्राह्मण जेवायला बोलवतो, किंवा आपल्या जवळचे काही नातेवाईक असतात त्यांना जेवायला बोलवतो. तर या महाळच्या जेवणामध्ये किंवा या पक्ष पंधरवड्याच्या किंवा श्राद्धाच्या जेवणामध्ये सगळ्यात महत्त्वाचे काही 1-2 प्रकार असतात. म्हणजे जर तुम्ही पुरणपोळीचं जेवण करणार असाल त्यावेळी बऱ्याच जणांकडे पुरणपोळीचं जेवण करतात, तर मग पुरणपोळीसोबत मासवडी करतात. म्हणजे डाळीच्या पिठाच्या ज्या आपण वड्या करतो वरून ओला नारळ वगैरे टाकून त्या. किंवा बऱ्याच जणांकडे जर तुम्ही साधं जेवण करणार असाल, म्हणजे साधं वरण भात पोळी वगैरे असं, तर त्यासोबत हमखास केलं जातं ते म्हणजे पंचामृत, म्हणजेच गवारचं मिरचीचं पंचामृत. आणि त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मिश्र डाळीचे, म्हणजेच भरड जे म्हणतो ना आपण, भरड दळून आणून ते भरडाचे वडे आणि खीर. सो आज आपण बघणार आहे हे भरड वडे कसे करायचे. सो रेसिपी शेवटपर्यंत बघत राहा. सोबतच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सुरुवात करूया. सो आपले मस्त खमंग खुसखुशीत आणि अजिबात तेलकट न होणारे असे भरडवडे करण्यासाठी मी इथे घेतला आहे 1 कप तांदूळ. वाटीने घेतला तर 1 मोठी वाटी तांदूळ. तांदूळ घेताना शक्यतो जो जाडसर असतो असा घ्यायचा, म्हणजे अगदीच बासमती तुकडा किंवा आंबेमोहर नका वापरू. 1 कप तांदळासाठी मी इथे घेतली आहे पाव कप उडदाची डाळ आणि पाव कप हरभऱ्याची डाळ. त्यासोबतच आपण त्यामध्ये घालणार आहे 1 चमचा गहू आणि 1 चमचा मुगाची डाळ. हे सगळं आता मिक्स करून घेऊया. या प्रमाणामध्ये केले ना की वडे अगदी छान खुसखुशीत आणि खमंग होतात, अजिबात बिघडत नाहीत किंवा असे घट्ट किंवा खूप तेलकट पण होत नाहीत. सो 1 किलोसाठी पण हेच प्रमाण वापरायचे. म्हणजे समजा 1 किलो तांदूळ असतील तर पाव किलो डाळी घ्यायच्या आणि त्याच्यामध्ये एक पाव वाटी वगैरे गहू आणि पाव वाटीपेक्षा कमी अशी मुगाची डाळ. त्यामध्येच आपण घालतो आहे पाव कप पोहे. आपले जे जाड पोहे असतात, नॉर्मल पोहे करायचे ते पोहे. पोह्यामुळे वडे अगदी असे छान खमंग होतात. सोबतच ते मधून पण चांगले पोकळ होतात आणि फुगतात पण. त्यामध्ये मी घातले जिरे. यासोबतच तुम्ही अख्खे धणे पण घालू शकता. 1 चमचा जिरे घातलेत, सोबत 1 चमचा धणे घालायचे, किंवा मग पिठामध्ये धणे पावडर घालू शकता. त्याचा मी आपला बारीक रवा असतो तशी भरड दळून घेतली आहे. ही थोडी होती म्हणून मी मिक्सरवर दळून घेतली. जास्त असेल तर तुम्ही गिरणीवरून काढून आणू शकता. खूप बारीक पीठ नाही आहे करायचं आपल्याला. सो आपण आता वडे करायला चालू करूया. त्यासाठी मी इथे घेतले 1 कप भरड, त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि आपल्याला आवडीनुसार तिखट. सोबतच मी घालणार आहे त्यामध्ये पाव चमचा हळद. हे वडे करायला खूप सोपे आणि खूप मस्त होतात. त्यामध्येच आपण घालूया 1 चमचाभर तीळ. आपल्या पोहे खायच्या चमच्यानी 1 चमचा तीळ, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. इथे मी अख्खे धणे घातले नव्हते दळून आणायच्या वेळी, त्यामुळे मी इथे धणे पावडर घालते आहे 1 छोटा चमचा. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून यामध्ये आपण घालणार आहे आपली तेलातली पळी असती, त्या पळीनी अर्धी पळी चांगलं गरम केलेलं तेल घालून परत एकदा सगळं पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याला मळण्यासाठी आपण वापरतो आहे चांगलं गरम असलेलं पाणी. पाणी एकदम जास्त नाही आहे घालायचं, थोडं थोडं पाणी घालून
छान असं सरभरीत पीठ भिजवून घ्यायचं आहे. जे भजीच्या पिठा इतकं पातळ पण नको आहे आपल्याला आणि अगदी घट्ट पण नको आहे. थोडंसं असं सरसरीत पीठ हवं आहे. तुम्ही बघू शकता मी इथं आपलं भरड पीठ भिजवून घेतलं आहे. खूप घट्ट नाही किंवा खूप पातळ नाही. याला आता कमीत कमी 1-1.5 तास तरी आपण भिजवून घेणार आहे. म्हणजे 1 तासभर किंवा 1.5 तास तरी भिजवून घ्यायचे. झाकून ठेवून भिजवून घेऊया. 1.5 तास मी पीठ भिजवून घेतलं इथे आणि तुम्ही बघू शकता अगदी छान भिजलं आहे पीठ. मस्त मऊ झालं आहे. सो वडे करायला चालू करूया. त्यासाठी मी इथे एक प्लास्टिकचा कागद घेतला आहे. तुम्ही बटर पेपर पण वापरू शकता. हाताला थोडंसं ओलं करून घेऊन लिंबाच्या आकाराचा गोळा घ्यायचा आहे आणि त्याचा त्या प्लास्टिकवर छान असा वडा थापून घ्यायचा. खूप घट्ट नाही ठेवायचा, म्हणजे खूप जाड नाही ठेवायचा. छान असे पातळ वडे करून घ्यायचे म्हणजे ते चांगले फुगतात. मध्ये त्याला तुम्ही होल करू शकता किंवा नाही केलं तरी चालेल. आणि प्लास्टिकवर थापल्यामुळे ते उचलायला सोपे जातात. सो हात थोडासा ओला करून घ्यायचा आणि अगदी अलगद हाताने वडा उचलून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मस्त झाला आहे. खूप जाड नाही थापलेलं किंवा खूप पातळ नाही ठेवलेलं. छान कडकडीत तेलामध्ये आपण वडे तळून घेऊया आता सगळे. वाव, तुम्ही बघू शकता किती मस्त झाला आहे. छान फुगला आहे पण आणि दोन्ही बाजूनी छान तळला पण गेला आहे. सो नक्की ट्राय करून बघा या पद्धतीने आणि या प्रमाणात. मला कमेंट करून सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. अशाच आणखीन छान छान रेसिपीसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.